ह्या पारदर्शक पद्धतीने झाल्या पाहिजे. त्याच्यामध्ये बाकी निवडणुकांमध्ये जसे घोळ होतात तसे व्हायला नको. आणि वकिलांनी काय विचार करून मत दिलं पाहिजे, कोणाला निवडून दिलं पाहिजे, याबद्दल आम्ही सगळ्या वकिलांशी संवाद साधतो. तर इथेसुद्धा तसा कार्यक्रम ठेवलेला होता, परंतु मग कोणी त्यांना काय सांगितलं आपल्याला माहिती नाही. पण वेळेवर त्यांनी सांगितलं की हा कार्यक्रम आम्हाला ठेवता येणार. आणि मग एवढंच नाही तर ते मी त्यांना सांगितलं होतं ते बोलावलेलं आहे आणि एवढ्या दुरून ते जस्टिस नलावडे सर येणार आहे. तर आम्हाला कोर्टात तरी यावं लागेल, सगळ्यांची भेट घ्यावं लागेल, कारण की असं दबावाखाली कोणाच्या तरी असेल तर ते आपल्याला मान्य नाही. मग त्यांनी पोलिसांकडे सांगितलं. कायदा आणि सुव्यवस्था अशी परिस्थिती निर्माण झाली. आमची बार असोसिएशन सावंतवाडी यांची परवानगी नाही अशा कार्यक्रमात. आम्ही त्यांना म्हटलं की आम्ही फक्त तिथे जाणार, सगळ्यांना भेटणार आणि येणार, आणि काही भाषण करणार. कारण की इथून जे उभे आहेत त्यांना ती एक भीती निर्माण झाली आहे की ते पडणार. आणि त्यांनी काही काम केलेलं नाही आहे आणि राजकीय गुलामगिरी स्वीकारलेली आहे. पण मग आम्ही त्यांना सांगितलं आम्ही काही बारमध्ये फक्त सगळ्यांना भेटणार आणि जाणार, परंतु ते त्यांना मान्य नसल्यामुळे आम्ही कोर्टाच्या बाहेर थांबलो, थोडा वेळ सगळ्यांना भेटलो आणि परत आलो. तर हे असं इथे झालं. हां, दरवाजा वगैरे तुम्ही आला म्हणून दरवाजा वगैरे बंद केला? दरवाजा बंद होता, पण ते म्हणाले AC लावला म्हणून बंद आहे. असेल तसं पण महाराष्ट्रात तसा कुठेच अनुभव आला नाही. पोलिसांचा याच्यामध्ये काही पोलिसांची भूमिका नसली पाहिजे, तरी पोलिसांनी त्यांचं पत्र का घेतलं हा मुद्दा आहे. मग पोलिसांनी आम्हाला समजपत्र दिलं की आम्ही असं वागणार नाही, तसं वागणार नाही, त्यांनाही दिलं. पण न्यायालय ही पब्लिक प्लेस आहे. तिथे कुणी जाऊ शकतात, सुनावणी ऐकू शकतात, कोर्टामध्ये बसू शकतात. तिथे काही नियम असले ते पाळले पाहिजे. म्हणजे आता मी काही बनेन घालून तिथे जाऊन बसू शकत नाही. आपलं एक सभ्यपणे जाऊन तिथे बसू शकतो, आपण कामकाज पाहू शकतो. तर न्यायालयावर मालकी केवळ लोकांची आहे. न्यायालय हे केवळ लोकांसाठीच आहे. हे सुद्धा आम्ही सांगत असतो सगळीकडे. ही सांगायची गरज निर्माण झाली आज, कारण की गैरसमज झालेला आहे न्यायव्यवस्थेत काम करणाऱ्यांचा की आमचंच न्यायालय आहे. न्यायालय हे लोकांसाठी न्याय मिळण्याचं केंद्र आहे. जे कोणी मदत करतात न्याय मिळण्यासाठी त्यांना त्याचे पैसे मिळतात, जे न्याय देतात त्यांना त्याचा पगार मिळतो. त्यामुळे त्यांनी संविधानिक दृष्टिकोनातून कायद्याच्या चौकटीत काम केलं पाहिजे. मालकी आपली न्यायालयाच्या न्यायव्यवस्थेत समजणं हे अत्यंत चुकीचं आहे. आणि आम्ही हेच सांगतो आहे की बार काउन्सिलमध्ये कोणी निवडून आले असतील तर ते वकिलांचे प्रतिनिधी आहेत. पण आज जो प्रकार सुरू झालेला आहे सगळीकडे की खासदारांना सांगावं लागते की तुम्ही लक्षात ठेवा, सतत सांगावं लागते की तुम्ही लक्षात ठेवा की तुम्ही लोकांचे केवळ प्रतिनिधी आहे, तुम्ही मालक नाही. आमदारांना सतत सांगावं लागते, महाराष्ट्रात भारतात सगळीकडे हीच परिस्थिती की तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, तुम्ही मालक नाही. तशीच परिस्थिती आता बार काउन्सिलच्या संदर्भात आलेली आहे की त्यांना सांगावं लागतं की तुम्ही वकिलांचं कल्याण करणं एवढाच तुमचा एककलमी कार्यक्रम आहे. न्यायाधीशांसोबत त्यांचे सत्कार आयोजित करून वकिलांच्या कल्याणासाठीचा पैसा खर्च करणे, त्या न्यायाधीशांसोबत जाऊन बसणे, मांडीला मांडी लावून बसणे, फोटो काढणे, व्हिडिओ काढणे, समाजामध्ये असा भ्रम पसरवणे की माझी सगळ्या न्यायाधीशांसोबत फार चांगली उठ बैठक आहे, परिचय आहे, त्यामुळे मला दबकून राहायचं सगळे. मग सुप्रीम कोर्टातले न्यायाधीश असतील, हायकोर्टातले न्यायाधीश त्यांच्यासोबतच्या कार्यक्रमांमध्ये बसायचं आणि बाकीच्या लोअर कोर्टातल्या जिल्हा पातळीवरच्या, तालुका पातळीवरच्या न्यायालयांवर दबदबा तयार करायचा. तर हा जो चुकीचा प्रकार सुरू आहे तो नसला पाहिजे. लोकांना न्याय मिळण्यामध्ये याचा अडथळा तयार होत आहे. विशिष्ट वकिलांनी सांगितल्यावर तसं वागायचं हे न्यायाधीशांनी सुद्धा करायला. आणि म्हणून मला असं वाटते की न्यायाधीशांचे सत्कार होतात ते सुद्धा न्यायाधीशांनी विचार केला पाहिजे. परदेशामध्ये याचा विचार सुरू झालेला आहे. माझे जो कागदपत्र आहेत सगळे ऑस्ट्रेलियाचे आहेत, अमेरिकेचे आहेत. तिथल्या न्यायाधीशांना त्यांनी सांगितलं की आता सत्कार समारंभ घ्यायचे नाही, लोकांचा पैसा त्याच्यावर खर्च करायचा नाही. म्हणजे माझं व्यक्तिगत मत मी आत्ता सांगत नाही आहे, अनेक वर्षांपासून मी सांगतो
की लग्नसुद्धा मोठ्या प्रमाणात करायला नको. 10 वर्ष लग्नाला झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या बायकोचा आनंद झाला आहे का हे विचार करून तसा मोठा कार्यक्रम आयोजित करा. लग्न करणं ही मोठी गोष्ट नाही आहे फार. म्हणजे आपला असा भ्रम झालेला असतो की आपण लग्न करताय म्हणून सगळ्या जगात आनंद पसरलेला आहे. तसंच न्यायाधीशांचं आहे की न्याय तुम्ही कसा दिला, न्यायाचा दर्जा काय आहे, त्याचा लोकांना किती उपयोग झाला, तुम्ही राजकीय वागून न्याय दिला का. तसं नसेल तर मग तुम्ही आनंद व्यक्त केला पाहिजे. बरेचदा मग न्यायाधीशांचे सेंड ऑफचे कार्यक्रम होतात, तेव्हा साधारणतः सराईत पद्धतीने खोटं बोललं जातं किंवा आम्हाला फार वाईट वाटतं आहे, आता आमचं काय होणार, ते न्यायाधीश आता रिटायर्ड होत आहेत, आता आम्ही अनाथ झालो, अशा टाईपचं सांगितलं जाते. हे खोटारडे पण आहेत. आणि माझं काय म्हणणं आहे, आदर मनापासून असतात. तर मनपूर्वक वागणं याच्यासाठी प्रामाणिकता पाहिजे. आणि ती प्रामाणिकता नसल्यामुळे आमचा इथे आज कार्यक्रम होऊ शकला नाही. पोलीस संरक्षण वगैरे काय आहे तुम्ही मागवलं की त्यांनी मागवलं? नाही, आम्ही मागवलं नाही, ते पोलीसच तिथे आले. पोलिसांचं खरं तर माझं हे म्हणणं आहे, कायद्याच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर हा पोलिसांच्या अखत्यारीतला विषय नाही. पोलिसांनी तिथे येऊन एक अत्यंत न्यायऋषी पणा प्राप्त असलेले उच्च न्यायालयातील निवृत्त न्यायाधीश जस्टिस तानाजी नलावडे यांना पोलीस स्टेशनमध्ये यावं लागलं. त्यांना ते तिथे येत असताना ते कोर्टात पोलिसांचा ताफा वगैरे हा अपमान आहे एका अत्यंत सज्जन माणसाचा. तुम्हाला काय नोटीस दिली त्यांनी? हा, नोटीस दिली त्यांनी आयोजक म्हणून किंवा हे करायचं. काय आहे? नोटीस त्यांना टाकून फोटो काढून दिले. जरा दाखवा ना, तुम्ही दाखवा. ती नोटीस दिलेली आहे. आणि पोलिसांनी त्यांचं काम केलं असेल असं त्यांना वाटत असेल तरी हे त्यांचं काम नाही हे मला सांगायला पाहिजे. पण या प्रकाराच्या मागे जाणीवपूर्वक तुम्हाला हे केलं का? जाणीवपूर्वक बोलू दिलं नाही, अपमान कारण केला की- तुमचा? नाही, कारण की काय की काय होते, कोणाचा दबाव आहे राजकीय, काय नेमकं असेल? मग तुम्ही अगर उघड उघड बोला. बार कौन्सिलची जी निवडणूक आहे ती राजकीय होत चाललेली आहे. त्याच्यामध्ये राजकारणाचा अंतर्भाव वाढलेला आहे. आणि कदाचित मी आणि नलावडे सर बोललो असतो तर इथल्या वकिलांना सत्य कळलं असतं. इथल्या वकिलांना खरी वस्तुस्थिती काय आहे हे सांगितलं असतं आम्ही, तर त्यांच्यापैकी अनेक जणांचं मनपरिवर्तन झालं असतं. ही भीती असल्यामुळे या कार्यक्रमावर मुद्दामून पोलिसांच्या दबावातून एक प्रकारची काय म्हणतो त्याला आपण, लोकशाहीला मान्य नसलेली बंदी आणण्यात. संविधानात जर मानणारे वकील घाबरायला लागले जनतेने काय करावं? संभ्रम निर्माण झाला. नाही, वकील घाबरत आहेत असं मी म्हणत नाही, पण ते दबावाखाली आहे. त्यांना असं काही झालं नाही ना. ठीक आहे, दुसरा पिक्चर बघा कोणी आला तरी त्यांना काय मान्य आहे, त्याचे विचार तर मान्य आहे.